नमस्कार। विठ्ठलराव शिंदे महाविद्यालय टेंभुर्णी यांच्या कर्मवीर व्याख्यानमालेत आज इथं पहिलं पुष्प गुंफताना मला विशेष आनंद होत आहे। मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासूनची या व्याख्यानमालेची परंपरा आहे। महाविद्यालयाचे प्राचार्य माझे मित्र महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे कादंबरीकार डॉक्टर महेंद्र कदम यांच्याशी या संदर्भात वेळोवेळी बोलणंही झालेलं आहे, त्यामुळे ही व्याख्यानमाला माहीत होती। या व्याख्यानमालेत यावर्षी आपल्यासमोर येताना विशेष आनंद होतो आहे। या संस्थेचे प्रमुख आमदार बबनदादा शिंदे यांना मी सर्वप्रथम त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो। संस्था चालकांच्या संस्था प्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त असा प्रबोधनाचा उपक्रम साजरा करणं, प्रबोधनाचा उपक्रम राबवणं ही मला आजच्या काळात फार महत्त्वाची गोष्ट वाटते। प्राचार्य महेंद्र कदम, त्यांचे सर्व सहकारी, काही उत्सवी स्वरूपाचं करायचं टाळून अशा प्रकारचा हा उपक्रम राबवत आहेत ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे। मित्र हो, मला जो आज विषय दिलेला आहे या व्याख्यानमालेसाठी, तो विषय आहे प्रसारमाध्यमांचे वर्तमान। खरं तर आजचा काळ हा एकूण प्रसारमाध्यमांच्या प्रभावाचा काळ आहे। गेली काही वर्षे सातत्यानं हा प्रसारमाध्यमांचा प्रभाव वाढत चाललेला आहे आणि या करोनाच्या काळात मार्च महिन्यापासून जर आपण बघितलं तर समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर ह्या प्रसारमाध्यमांच्या प्रभावाखाली आलेला आहे, वृत्तवाहिन्यांच्या प्रभावाखाली आलेला आहे की अन्य कोणतंही माध्यम त्याच्यासाठी उपलब्ध नाही। पूर्णपणे लॉकडाऊनच्या काळात घरात राहिलेले लोक फक्त टी व्हीच्या खोक्याच्या समोर बसून सगळं जग बघतायत, टी व्हीच्या माध्यमातून जग बघतायत, म्हणजे टी व्हीवाले जे दाखवतायत तेवढं जग त्यांना दिसतंय। या संदर्भानं जर आपण बघायला गेलं तर गेल्या काही महिन्यातल्या खूप विचित्र विचित्र गोष्टी आपल्याला समोर येताना दिसतील। म्हणजे प्रसारमाध्यमांचं वर्तमान काय आहे या विषयावर माझ्यासारख्यानं आजच्या काळात बोलताना, आज बोलताना स्वतःला आरोपीच्या पंजऱ्यात उभं करायचं आणि स्वतःचीच उलट तपासणी घ्यायची असं चित्र मला दिसतं आहे। कारण प्रसारमाध्यमं ज्या रीतीनं वागतायत, ज्या पद्धतीनं त्यांचा व्यवहार चालला आहे, तो समाजातल्या सार्वत्रिक टीकेचा विषय बनायला लागलेला आहे। म्हणजे एकूण आज समाजात जे काही वाईट घडतं आहे, समाजात लोकांच्या पुढं जे काही वाईट गोष्टी जात आहेत, त्या सगळ्यांना प्रसारमाध्यमं अतिशय ठळकपणे लोकांच्या पुढं नेताना दिसत आहेत। खूप एकूण प्रसारमाध्यमांच्या संदर्भात आस्था असणाऱ्या, प्रसारमाध्यमामध्ये काम करणाऱ्या आणि गंभीरपणे काम करणाऱ्या लोकांना अस्वस्थ करणारं असं हे चित्र आहे। म्हणजे कालच NDTV एका नवख्या पत्रकाराने एक ट्विट केलेलं होतं, त्या ट्विटमध्ये त्यांना असं म्हटलेलं होतं की भारतातल्या वृत्तवाहिन्या आणि GDP यांच्यामध्ये शर्यत लागलेली आहे की आधी खाली कोण पडते, आधी खालच्या पातळीवर घसरण कोणाची होते, याच्यातमध्ये वृत्तवाहिन्या आणि GDP यांच्यामध्ये शर्यत लागलेली आहे। म्हणजे एक वृत्तवाहिन्यांच्यामध्ये काम करणारा तरुण मुलगासुद्धा, गंभीरपणे काम करणारा मुलगासुद्धा एकूण प्रसारमाध्यमांच्या या वर्तनानं अस्वस्थ होतो, ही खरं तर चिंतेची गोष्ट आहे। तर या सगळ्याकडे येण्याच्या आधी मला खरं तर आपण प्रसारमाध्यमांचा जो इतिहास आहे, प्रसारमाध्यमांचा प्रवास आहे, त्या प्रवासाकडं जाणं, त्यातले टप्पे पाहणं हे मला अधिक गरजेचं वाटतं। म्हणजे आपण बघितलं तर भारताचा इतिहास हा मध्ययुगीन कृषी संस्कृती आणि आधुनिक असा आहे।
युरोपमध्ये मध्ययुगीन ते आधुनिक समाज असं जे स्थित्यंतर झालं तेव्हा तिथल्या प्रसारमाध्यमांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. पण भारतात अशा पद्धतीनं काही घडलेलं दिसत नाही. भारतातल्या पत्रकारितेचा विचार करताना आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता आणि स्वातंत्र्योत्तर काळातली पत्रकारिता अशा टप्प्यामध्ये प्राधान्याने विचार करायला लागतो. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या पत्रकारितेपुढं एक ध्येय होतं, एक उद्दिष्ट होतं, ते म्हणजे भारताला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करणं, पारतंत्र्यातून मुक्त करणं आणि त्यासाठी स्वातंत्र्य लढ्यासाठी लोकांना प्रेरित करणं हे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या पत्रकारितेचं एक उद्दिष्ट होतं. आणि लोकमान्य टिळकांच्यापासून अनेक पत्रकारांनी त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. स्वातंत्र्य मिळालं आणि पत्रकारितेच्या पुढं एक गंभीर प्रश्न असा उभा राहिला की यानंतर काय. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जर आपल्याला लोकांना स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरित करण्याचं उद्दिष्ट होतं तर स्वातंत्र्यानंतर काय. तर त्यावेळी पुढचा मुद्दा असा आला की भारतात दारिद्र्य मोठ्या प्रमाणावर आहे, अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणावर आहे, रूढी परंपरांचा पगडा मोठ्या प्रमाणावर आहे. तर अशा भारतातल्या या समाजाला साक्षर करणं, भारतातल्या समाजाचं प्रबोधन करणं हे पत्रकारितेचं उद्दिष्ट असायला पाहिजे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यानंतर भारतीय पत्रकारितेपुढं समाज प्रबोधनाचं एक उद्दिष्ट मिळालं. अर्थात हे उद्दिष्ट स्वातंत्र्यानंतर मिळालं असंही म्हणता येत नाही, कारण स्वातंत्र्यपूर्व काळातही हा लढा होताच की आधी सामाजिक सुधारणा की आधी स्वातंत्र्य या संदर्भातला संघर्ष आधी होताच. पण त्यावेळी लोक स्वातंत्र्यासाठी एवढे प्रेरित झालेले होते की समाज प्रबोधनाचा मुद्दा मागे पडला. पण स्वातंत्र्यानंतर पत्रकारितेपुढं समाज प्रबोधनाचा मुद्दा आला, पण पत्रकारितेनं, मध्यवर्ती प्रवाहातल्या पत्रकारितेनं हा समाज प्रबोधनाचा मुद्दा किती प्रमाणात आत्मसात केला आणि हा मुद्दा गृहीत धरून त्या दृष्टीनं पुढं आपली वाटचाल कशी केली हे खूप बारकाईनं तपासण्याची गरज आहे असं मला वाटतं. आपल्याला माहीत आहे मार्कंडेय काटजू नावाचे एक न्यायाधीश होते भारतीय पातळीवरचे, जे प्रेस कौन्सिलचे अध्यक्षसुद्धा होते. त्यांनी एक 12-13 वर्षापूर्वी भारतीय पत्रकारितेचं काही पोस्टमार्टम करताना खूप गंभीरपणे या पत्रकारितेच्या संदर्भात काही मुद्दे उपस्थित केलेले होते. खूप गंभीर गोष्टी पत्रकारितेच्या संदर्भात मांडलेल्या होत्या. मार्कंडेय काटजू हे न्यायाधीश होते, कायद्याचे तज्ज्ञ होते, उर्दू साहित्याचे मोठे अभ्यासक होते. आजसुद्धा तुम्हाला विविध समाजमाध्यमातून मार्कंडेय काटजू काही वेगळ्या विषयावर आपली मतं मांडताना दिसतात. प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेचे अध्यक्ष होते, त्यामुळे प्रसारमाध्यमांशी संबंधित एका नियमन करणाऱ्या संस्थेचे प्रमुख म्हणूनही त्या संदर्भात काही व्यक्त करण्याचा, काही बोलण्याचा त्यांना अधिकार होता. तर मार्कंडेय काटजू साधारण 10-12 वर्षापूर्वी असं म्हटलेले होते की भारतीय माध्यमांनी खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी स्थित्यंतरांच्यामध्ये समाजात स्थित्यंतर होत असताना प्रसारमाध्यमं अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असताना भारतीय माध्यमं मात्र लोकविरोधी राहिलेली आहेत, भारतीय माध्यमांनी अँटी पीपल अशी भूमिका बजावलेली आहे, असा थेट आरोप मार्कंडेय काटजू यांनी केलेला होता. तर हा आरोप करताना म्हणजे काटजूंच्यासारखे ग्रस्त जेव्हा अशा प्रकारचा आरोप करतात किंवा असं काही गंभीर दोषारोप ठेवतात तेव्हा ते जाता आता शेरेबाजी करत नाहीत. त्यांनी त्या संदर्भात काही तपशीलवार आपले मुद्देही मांडलेले होते. काटजूंचं म्हणणं असं होतं की इथल्या लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते प्रामुख्याने अर्थकारणाशी निगडीत प्रश्न आहेत. पण या अर्थकारणाशी निगडीत असलेल्या प्रश्नांच्या पासून लोकांना भलत्याच विषयांकडे भरकटत नेण्याचं काम, लोकांचं लक्ष या मूलभूत प्रश्नांच्या पासून वळवून अन्य कुठल्या तरी सवंग प्रश्नांच्याकडे नेण्याचं काम इथली प्रसारमाध्यमं करत असतात, असा काटजू यांनी हा आरोप केलेला होता. दारिद्र्य, बेरोजगारी, महागाई, अनारोग्य या समस्यांनी देशातल्या 80%हून अधिक टक्के जनता त्रस्त आहे.
म्हणजे देशातली 80% जनता दारिद्र्य, बेरोजगारी, महागाई, अनारोग्य या समस्यांनी त्रस्त असताना या देशातली माध्यमे मात्र फिल्म स्टार, प्रसारमाध्यमे आणि क्रिकेट या गोष्टींना प्राधान्य देऊन लोकांचं मूलभूत प्रश्नांच्यापासून या भलत्याच मनोरंजनाच्या करमणुकीच्या काही गोष्टींच्याकडे लक्ष वळवतात असं काटजूंचं म्हणणं होतं. क्रिकेट हा इथला धर्म आहे असं इथल्या प्रसारमाध्यमांनी सातत्यानं लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे रोमन सम्राट म्हटला होता की तुम्ही ब्रेड देऊ शकत नसाल, म्हणजे रोमन सम्राटाच्या त्या विधानाचा संदर्भ घेऊन काटजू असं म्हटले होते की तुम्ही ब्रेड देऊ शकत नसाल तर केड द्या. तसं काय, क्रिकेट हाच या देशाचा मुख्य प्रश्न आहे. म्हणजे ईट क्रिकेट, स्लीप क्रिकेट, हे जे सगळं काय चाललं होतं, तर हे सगळं लोकांना मूलभूत प्रश्नांच्यापासून बाजूला नेऊन एक गुंगीचं औषध देण्याचा प्रयत्न असल्याचा काटजूंचा आरोप होता. दुसरा एक महत्त्वाचा आरोप होता काटजूंचा, तो म्हणजे इथली प्रसारमाध्यमं लोकांच्यामध्ये विभाजनाच्या भिंती उभ्या करतात. आणखी एक मुद्दा काटजूंचा होता, तो म्हणजे लोकांच्यामध्ये विज्ञानदृष्टी विकसित करण्याची जबाबदारी प्रसारमाध्यमांची असते, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून प्रसारमाध्यमं अंधश्रद्धा वाढीस लावण्याचं काम करतात. या काही मुद्द्यांच्या अनुषंगानं जरी आपण विचार केला, आजच्या प्रसारमाध्यमांचं वर्तमान तपासण्याचा प्रयत्न केला, तर अनेक अशा अस्वस्थ करणाऱ्या गोष्टी आपल्या समोर येतील असं मला वाटतं मित्र हो. म्हणजे तुम्ही जर वृत्तवाहिन्या पाहत असाल, मराठी वृत्तवाहिन्या पाहत असाल, प्रामुख्यानं देशाच्या पातळीवरच्या हिंदी वृत्तवाहिन्या पाहत असाल, त्यावरच्या चर्चा ऐकत असाल, तर तुम्हाला सातत्यानं असं आढळून येईल की तिथं फक्त हिंदू मुस्लिम असं विभाजन करणाऱ्या चर्चांनाच प्रामुख्यानं प्राधान्य दिलं जातं. म्हणजे तुम्हाला सतत हिंदू आणि मुस्लिम अशा दोघांच्या संघर्षाच्या मध्ये आणून उभं केलं जातं आणि तुम्ही यातल्या कुठल्या पक्षाच्या आहात, तुमच्या धार्मिक भावनेला आवाहन करून तुमची बाजू ही तुमच्या धर्माची, हिंदू धर्माची आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला एका अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात उभं करण्याचा प्रयत्न ही प्रसारमाध्यमं सातत्यानं करत असतात. म्हणजे अलीकडेच काही जे सर्वे झालेले आहेत, तर या लॉकडाऊनच्या काळात सुद्धा अनेक प्रसारमाध्यमांनी या काळातले मजुरांचे प्रश्न असतील, व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, सामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, हे असे अनेक प्रश्न असताना सुद्धा प्रसारमाध्यमांनी प्रामुख्यानं ज्या धार्मिक विभाजनाचे मुद्दे आहेत, या धार्मिक विभाजनाच्या मुद्द्यांच्यावर अधिक प्रमाणावर चर्चा घेतलेल्या आहेत आणि अधिक या विषयांच्यावर चर्चा घेऊन लोकांना सतत एक धार्मिक विषयामध्ये गुंतवून ठेवून, धार्मिक विषयामध्ये त्यांना सतत त्याचा मारा करून एक अल्पसंख्य समाजाच्या विरोधात चिथावण्याचा प्रयत्न केलेला आहे हे आपल्याला दिसून येईल. म्हणजे 2 वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे 26 जानेवारीची. तुम्हाला उत्तर प्रदेशातलं कासगंज नावाचं हे नाव तुमच्या कानावरून गेलं असेल. म्हणजे तुम्ही जर वृत्तवाहिन्या बघत असाल, बातम्या गंभीरपणे बघत असाल राष्ट्रीय वाहिन्यांच्यावरच्या, तर कासगंज हे नाव तुमच्या नक्कीच कानावरून गेलेलं असू शकतं. तर हे कासगंज हे गाव आहे, हे अगदी टेंभुर्णीसारखं गाव आहे, म्हणजे धड तालुक्याचं ठिकाणी म्हणता येणार नाही असं छोटं गाव आणि खेडं म्हणता येणार नाही एवढं छोटं नाही असं मध्यम असं एक निमशहरी अशा प्रकारचं एक गाव होतं. तर त्या कासगंजमध्ये एका मोहल्ल्यामध्ये मुस्लिम समाज झेंडावंदनाचा कार्यक्रम करत होता. हे 26 जानेवारीचा दिवस होता, तिरंगा झेंडा फडकावून तिरंगा तिथं प्रजासत्ताक दिन साजरा करायचं त्यांचं काम चाललेलं होतं. तर त्याच काळात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि विश्व हिंदू परिषद वगैरे या ज्या संघटना आहेत त्यांनी एक तिरंगा यात्रा काढायचं ठरवलेलं होतं. त्यांचा तिरंगा यात्रेचा उपक्रम त्या काळात नेमका सुरू होता आणि हे मुस्लिम समाजातले लोक प्रजासत्ताक दिनाचं झेंडावंदन करत असताना ही तिरंगा यात्रा त्या कासगंज नावाच्या गावात फिरत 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 त्या मोहल्ल्यापर्यंत आली. त्या मोहल्ल्यातले लोक
तिरंगा झेंडा फडकावून प्रजासत्ताक दिन साजरा करत होते आणि जे तिरंगा यात्रा म्हणून काढून तिथपर्यंत आलेले लोक होते ते हातात भगवे झेंडे नाचवत आलेले होते। तर ती तिरंगा यात्रा तिथं आल्यानंतर त्या समतीतच तो प्रजासत्ताक दिन साजरा करणाऱ्या लोकांनी त्या यात्रेतल्या लोकांना विनंती केली, या तुम्ही तिरंगा यात्रा घेऊन आलात, या आपण एकत्रितपणे इथं प्रजासत्ताक दिन साजरा करूया। पण तिरंगा यात्रा किंवा अशा ज्या काही यात्रा निघतात त्या यात्रेत सहभागी होणाऱ्या लोकांचं मानसिक वय, तरुणांचं, त्यांची समज आणि त्यांचा उन्माद, या सगळ्या गोष्टी आपण वेगळ्या पातळीवर वेगळ्या पद्धतीनं अनुभवलेल्या आहेत। तर समोर हा तिरंगा यात्रा घेऊन आलेल्या लोकांचा जमाव मोठा होता आणि हे प्रजासत्ताक दिन साजरा करणारे लोक फार थोड्या संख्येनं होते। तर तिथं तिरंगा यात्रेतल्या लोकांनी त्यांच्या विनंतीला मान दिला नाही, उलट तिथं त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, अशा पद्धतीनं घोषणा सुरू द्यायला केल्या। आणि घोषणा सुरू झाल्यानंतर त्यात गदारोळ सुरू झाला, गोंधळ सुरू झाला, गोंधळाचं वातावरण तिथं हाणामारीत झालं, दंगलीत झालं आणि त्या दंगलीत एका तरुणाचा दुर्दैवानं मृत्यू झाला। ही घटना कासगंज, म्हणजे कल्पना करा त्यानंतर कासगंज नावाच्या त्या गावात 8 दिवस कर्फ्यू लागलेला होता। तुम्ही टेंभुर्णीसारख्या गावात किंवा आणखी सांगोल्यासारख्या गावात कर्फ्यू लागल्यानंतर काय परिस्थिती असू शकेल, लॉकडाऊनच्या काळातला बंद तुम्ही अनुभवलेला आहे पण धार्मिक हिंसाचारानंतरचा कर्फ्यू आणि त्यानंतरची सगळी परिस्थिती, तर त्या कासगंजसारख्या छोट्या गावात कर्फ्यू लागू झाला आणि त्यावेळी News18 लोकमतच्या एका अँकरने एक शो केला होता TV चॅनलवर। म्हणजे प्रसारमाध्यमं आपले हेतू कशा रीतीनं चालवत असतात, आपल्या विषयपत्रिका कशा रीतीनं चालवत असतात, लोकांची माती भडकावण्याचं काम कशा रीतीनं करत असतात, यासाठी मुद्दाम मी हे उदाहरण घेतो आहे मित्र हो। तर तो News18 लोकमतचा जो अँकर होता त्यानं त्या कासगंजच्या तो हिंसाचार झाला त्या हिंसाचारावर एक शो केला आणि त्या शोमध्ये त्यानं विषय दिलेला होता, त्याचं टायटल होतं या देशात प्रजासत्ताक दिनाला तिरंगा फडकावणं गुन्हा आहे का। तिथली वस्तुस्थिती अशी होती की मुस्लिम समाज तिरंगा झेंडा फडकावून प्रजासत्ताक दिन साजरा करत होता आणि विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे हिंदुत्वादी लोक हे तिरंगा यात्रा काढून हातात भगवे झेंडे नाचवत आलेले होते। पण ही वस्तुस्थितीची माहिती न घेतानासुद्धा News18 लोकमतचा रोहित सारडाना नावाचा अँकर त्यानं हा देशात प्रजासत्ताक दिनी तिरंगा फडकावणं गुन्हा आहे का अशा प्रकारचा कार्य शो करून त्या वस्तुस्थितीचा विपर्यास करून अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात देशभर वातावरण भडकावण्याचा प्रयत्न केलेला होता। म्हणजे आत्ता अलीकडच्या काळात तुम्ही, मी थेट चॅनलची नावं घेऊन बोलायचं, News18 लोकमतचा कार्य हे बघितलं, त्यानंतर तुम्ही आज तकचे तुम्ही त्या श्वेता सिंग असतील किंवा त्यातल्या आणखी काही महिला अँकर असतील यांचं शो बघितले, किंवा अलीकडं चुकून जर तुम्ही अलीकडच्या काळात रिपब्लिकन भारत नावाची वाहिनी हिंदीतली बघितली असेल आणि त्याच्यावर अर्णव गोस्वामी नावाचे जे ग्रस्त ज्या पद्धतीनं थैथ्यार करत जातात हे सगळं बघितलं, तर एकूण पत्रकारिता, वृत्तवाहिन्यांची पत्रकारिता किती खालच्या दर्जाला पर्यंत गेलेली आहे, कितीचा स्तर किती घसरलेला आहे, या डोक्या या म्हणजे वृत्तवाहिन्यांच्यावर काम करणाऱ्या अँकरच्या डोक्यात नेमकं काय भरलेलं आहे असा प्रश्न सामान्यातल्या सामान्य माणसाला पडल्यापासून राहत नाही, इतकी भीषण अवस्था आजच्या काळात ह्या वृत्तवाहिन्यांची आहे। मी वृत्तवाहिन्यांच्या संदर्भात प्राधान्यानं प्रामुख्यानं बोलतोय, त्याचं कारण असं मित्र हो की आजचा काळ हा वृत्तवाहिन्यांच्या प्रचंड प्रभावाचा काळ आहे। एकूण प्रसारमाध्यमांचा आपण ज्यावेळी विचार करतो त्यावेळी प्रसारमाध्यमं अनेक येतात, म्हणजे वृत्तपत्र आहेत, रेडिओ आहे, ह्या वृत्तवाहिन्या आहेत, अलीकडच्या काळात डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेले आहेत, मग त्यात पोर्टल्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील, अशी वेगवेगळी प्रसारमाध्यमं आहेत, पण तरीसुद्धा जो वृत्तवाहिन्यांचा TVचा जो प्रभाव आहे तो प्रभाव खूप खोलवर जाणार आहे। म्हणजे एरवीच्या काळातही तो प्रभाव खूप असतो, खूप लोक त्याचे दर्शक असतातच, पण या सध्याच्या लॉकडाऊनच्या काळात, सध्याचा जो टाळेबंदीचा जो अलीकडचा काळ आहे त्या काळात तर सगळे लोक, जवळजवळ बहुतांश लोक
हे एकूण घरातच असल्यामुळं त्यांच्यापुढं दुसरं कुठलंही मनोरंजनाचं माध्यम किंवा कर्म वेळ घालवण्याचं माध्यम नसल्यामुळं सतत ह्या वृत्तवाहिन्यांच्या टी व्हीच्या खोक्यासमोर बसून सतत टी व्हीवरच्या बातम्या बघून त्यांच्यावर त्यांचा एवढा प्रचंड प्रभाव पडतो की जे टी व्हीत सांगितलं जातं जे टी व्हीच्या बातम्यात सांगितलं जातं तेच लोकांना खरं वाटायला लागतं आणि त्यातून मग अनेक चुकीच्या गोष्टी घडतात असं आपल्याला दिसतं. तर मगाशी मी तुम्हाला सांगत होतो की मार्कंडेय काटजू यांनी जे विज्ञान दृष्टीसंदर्भात एक मुद्दा मांडला होता की माध्यमांची जबाबदारी विज्ञानदृष्टी रुजवण्याची असते, विज्ञानदृष्टी निर्माण करण्याची असते, समाजमन घडवण्याची असते. पण 80-90% लोक ज्या देशातले मानसिकदृष्ट्या मागास आहेत ते धार्मिक वृत्तीचे आहेत, आध्यात्मिक वृत्तीचे आहेत आणि त्यांना त्यातच गुरफटून ठेवण्याचं आणि किंबहुना जे लोक विज्ञानदृष्टीकडं जाण्याचा तारतम्यानं काही जगण्यावागण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनासुद्धा अशा या अंधश्रद्धेच्या किंवा अशा अंधकारातल्या गोष्टींच्याकडे खेचून घेण्याचं काम ही या वृत्तवाहिन्या करत असतात. म्हणजे ग्रहणाचं एखादं ग्रहण असतं त्यावेळी खरं तर ग्रहणाच्या संदर्भातली शास्त्रीय माहिती, ग्रहणाच्या संदर्भातल्या शास्त्रीय गोष्टी सांगून लोकांचं त्या संदर्भात प्रबोधन करण्याची आवश्यकता असते. पण तुम्ही प्रत्येक कुठल्याही ग्रहणाच्या वेळी आपण बघतो तर टी व्हीवर कुठले तरी ज्योतिषी धरून आणलेले असतात आणि पुन्हा हे ज्योतिषी असतात कोण बुवा असतात आणि ते तुम्हाला या ग्रहणाचे दुष्परिणाम, या ग्रहणात काय करा, ग्रहणात काय करू नका हे सांगत असतात. पुन्हा ग्रहण सुटल्यानंतर नदीवर जे मूर्ख लोक आंघोळीसाठी गर्दी करत असतात त्या आंघोळीसाठी गर्दी करणाऱ्या मूर्ख लोकांची दृश्य दाखवून हा आपला खरा समाज आहे आणि हा हे खरे धार्मिक संस्कार आहेत अशा पद्धतीचं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न या वृत्तवाहिन्या करीत असतात. म्हणजे वृत्तवाहिन्यांतल्या लोकांची माथी बिघडलेलीच आहेत पण मला वाटतं लोकांची, सर्वसामान्य लोकांची माथी बिघडवण्याचं काम आपल्या टी आर पीसाठी, आपल्या व्यवसायासाठी, आपला धंदा वाढवण्यासाठी हे लोक करतात हे मला जास्त गंभीर आहे असं वाटतं. मार्कंडेय काटजू यांनी यांच्याच संदर्भाने बोलताना त्यांनी आणखी एक गंभीर मुद्दा सांगितलेला होता. तो मुद्दा असा होता की इथले बहुतांश पत्रकार हे सुमार दर्जाचे आहेत. म्हणजे एखाद्या थेट कम्युनिटीवर एवढ्या गंभीरपणे आरोप करण्याचं धाडष्ट्य आतापर्यंत कोणी केलेलं नव्हतं पण काटजू यांनी ते केलं. काटजू यांचं म्हणणं असं होतं म्हणजे पुन्हा ते केवळ हे पत्रकार सुमार दर्जाचे शेरेबाजी करून थांबलेले नव्हते तर काटजूंनी थेट म्हटलेलं होतं की अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, साहित्य, तत्त्वज्ञान अशी अनेक क्षेत्रं आहेत आणि यापैकी कशाचंही मूलभूत ज्ञान, कशाचंही मूलभूत वाचन पत्रकार करत नाहीत. यातल्या कसल्याही गोष्टीत पत्रकारांना रस असू शकत नाही. खरं तर आपण फार लांब जायला नको. आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या काळातली पत्रकारिता जरी आपण बघितली तरी लक्षात येईल की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची साधारण 135 वर्षांची परंपरा आहे. 135 वर्षाच्या परंपरेत 93 साहित्य संमेलन आतापर्यंत पार पडलेले आहेत. तर हा एकूण साहित्य व्यवहाराशी संबंधित महाराष्ट्रातला एक गंभीर असा सांस्कृतिक उत्सव आहे. त्या संदर्भात मतपतांतर वेगवेगळे असू शकतील, त्याच्या आशयासंदर्भात आक्षेप असू शकतील, त्याच्या आयोजनासंदर्भात, तिथल्या राजकारणासंदर्भात, साहित्य संमेलनातल्या कंपूबाजी संदर्भात खूपशा आक्षेप असू शकतील. पण हे सगळं असताना सुद्धा साहित्य संमेलन ही महाराष्ट्रातली गंभीर सांस्कृतिक घटना आहे. तर या साहित्य संमेलनाचं वृत्तांकन करण्यासाठी साहित्याची आवश्यक समज असलेली, साहित्याचं वाचन असलेली, साहित्य व्यवहाराची माहिती असलेले सुद्धा हाताच्या बोटावर मोजणे इतके पत्रकार मराठी पत्रकारितेमध्ये, म्हणजे अगदी मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक या दोन्ही पत्रकारितेमध्ये नाहीत हे मी गंभीरपणे सांगू शकतो. मग हे साहित्यासारख्या आपल्या अत्यंत जगण्याशी संबंधित असलेल्या, जगणं समृद्ध करणाऱ्या अशा गोष्टीच्या बाबतीत ही अवस्था असेल तर मग अर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, समाजशास्त्र या गोष्टी फार आपल्या दृष्टीनं लांबच्या आहेत असं मला वाटतं. मित्र हो, पावा गाडगिळ यांनी मागं एक पत्रकारितेसंदर्भात काही म्हटलेलं होतं. त्यांनी म्हटलेलं होतं की आजचे पत्रकार
टिळकांच्यासारखे होऊ शकत नाही, कारण बहुसंख्य पत्रकार टिळकांच्यासारखे स्वतंत्र नसून नोकर आहेत. टिळकांना फक्त कायद्याचे तंत्र सांभाळावे लागे, आम्हाला कायद्यापेक्षाही कठीण असे मालकांचे तंत्र सांभाळावे लागते. भांडवलशाहीचा पगडा भरभर पसरत असून दिवसानुदिवस काय लिहावे आणि कसे लिहावे याबाबत संपादकांचे स्वातंत्र्य टांग्याच्या घोड्या इतकेच राहणार असा संभव आहे. म्हणजे पावा गाडगीळ यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारानं दोन एक दशकापूर्वी हे नोंदून ठेवलेलं आहे की टांग्याच्या घोड्याचं जेवढं स्वातंत्र्य असतं तेवढंच स्वातंत्र्य आजच्या काळात संपादकांना उरलेलं असू शकतं. त्यानंतरचा दोन दशकांचा काळ मित्र हो निघून गेलेला आहे आणि त्यानंतर जी काही पत्रकारिता चाललेली आहे, जी पत्रकारितेची लखतरे वेशीवर टांगली जात आहेत, हे एकूण समाजासाठी सुद्धा खूप वेदनादायक आहे. कारण आपण कालपासूनच्याच गोष्टी बघितल्या तर अर्थव्यवस्थेसंदर्भातल्या खूप काही गंभीर गोष्टी घडत आहेत. अर्थव्यवस्थेची अवस्था अत्यंत बिकट आहे, GDP ज्या रीतीनं घसरलेला आहे, हे सगळंच आपल्या दृष्टीने चिंताजनक आहे आणि आपल्यापुढं भविष्यातल्या अनेक संकटांचं सूचन करणार आहे. परंतु या संदर्भात फारशी गंभीरपणे कुणी चर्चा करताना दिसत नाही, फारसं गंभीरपणे बोलताना दिसत नाही. त्याचवेळी त्याचं समर्थन करताना कुणी असं करू शकेल की प्रणव मुखर्जींच्यासारखे माजी राष्ट्रपती, देशातले एक महत्त्वाचे नेते, त्यांचं निधन झालेलं आहे, किंवा प्रशांत भूषण यांना सुप्रीम कोर्टानं काही एक शिक्षा दिलेली आहे आणि कायद्याच्या क्षेत्रातला असा एक गंभीर मुद्दा उपस्थित झालेला आहे, त्यामुळं त्या सगळ्या गोंधळात GDPचा विषय मागं पडलेला आहे असं कोणी त्याचं समर्थन देऊ शकेल? आणि GDPच्या मुद्द्यापेक्षा हे दोन पब्लिक इंटरेस्टचे विषय आहेत, हे एक दोन लोकांना जास्त अपील होणारे विषय आहेत, त्यामुळं आम्ही त्यांचं कव्हरेज देतो आहे. पण मित्र हो, प्रसारमाध्यम लोकांना काय हवं यापेक्षा लोकांना काय द्यायला पाहिजे याचा विचार प्रसारमाध्यमांच्या मध्ये अधिकपणे गंभीरपणे व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं अर्थव्यवस्थेची आजची स्थिती निर्माण होण्यामागची कारणं आणि भविष्यातलं या संदर्भातले धोके आहेत ते प्रसारमाध्यमांनी लोकांच्या पुढे मांडायला पाहिजेत, भविष्यातल्या धोक्यांचं सूचन करायला पाहिजे, त्या संदर्भातल्या सावधगिरीच्या काही गोष्टी सांगायला पाहिजेत, पण त्या संदर्भात काही बोलताना दिसत नाहीत. पण आणि हे सगळं सुरू असताना आपल्याला एकीकडं अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्या मृत्यूच्या संदर्भानं ज्या काही घटना घडामोडी घडत आहेत त्या मिनिट टू मिनिट पोहोचवण्याचं आपल्यापर्यंत काम ही प्रसारमाध्यम करत आहेत. म्हणजे GDPची ही घसरण मोठ्या प्रमाणावर आहे, रोजगार प्रचंड संख्येनं गेलेले आहेत, लाखोंच्या घरात लोक बेरोजगार झालेले आहेत आणि नव्यानं रोजगारासाठी तयार होणारे हजारो तरुण नोकरी मिळेल आपल्याला या प्रतीक्षेत आहेत, अशी अपेक्षा बाळगून आहेत. आणि त्यांच्यासाठी आशेचा किरण असं कुठलीही गोष्ट आपल्यासमोर नाही, कारण केवळ मोर किंवा मोर पिसारा बघून आपल्याला फार प्रफुल्लित वाटतं, पण आपण त्यासाठी आपली मनाची अवस्था, आपली भावावस्थाही तशी प्रफुल्लित असायला पाहिजे. पण आपलं सारं एकूण भविष्यकाळ काल असा काळाकुट्ट दिसत असताना, आपल्यापुढं वर्तमानातल्या जगण्याच्या समस्या गंभीर होत असताना मोराचा पिसारा आपल्याला आनंद देऊ शकत नाही, पण पुन्हा तो मोर याच्या काळात मोर पिसारा दाखवण्याचेही प्रयत्न या काळात केले जात आहेत. पुन्हा एकीकडं विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे प्रश्न गंभीरपणे वेगळ्या पातळ्यांच्यावर आहेत, म्हणजे विद्यापीठाच्या महाविद्यालयीन अशा वेगळ्या परीक्षांचा प्रश्न आहे, JEE नीट परीक्षांचा मुद्दा आहे, हे सगळं असताना पुन्हा आपल्याला भारतीय खेळणी हे सगळं दुर्लक्ष करून भारतीय खेळणी कशी महत्त्वाची आहेत आणि भारतीय खेळणी कशी वापरली पाहिजेत हेही सांगण्याचा प्रयत्न केला जातून तेही प्रसारमाध्यम आपल्यापुढं अधिक ठळकपणे अधिक मोठ्यानं सांगण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे इथं प्रसारमाध्यमं काही दाखवत आहेत, पण प्रसारमाध्यमं दाखवत आहेत ते प्रसारमाध्यमांच्या इच्छेनं दाखवत आहेत का प्रसारमाध्यमांच्या पाठीमागचे दबाव काही वेगळे आहेत, याही पुन्हा खूप वेगळ्या गोष्टी असू शकतात. त्याचं प्रत्येकाच्या पातळीवरचं
एक विश्लेषण वेगळं असू शकतं, प्रत्येकाचं त्या पाठीमागचं समर्थन वेगळं असू शकतं, अनेक गोष्टी त्या संदर्भात असू शकतात. पण या कठीण काळासंदर्भातल्या कठीण काळातल्या गोष्टी माणसांना सांगायला पाहिजेत. अर्थात सगळ्या वाईट आणि वाईट बातम्या सांगून, नैराश्याच्या बातम्या सांगून, आधीच निराशेत नैराश्यात असलेल्या लोकांना अधिक निराशेच्या गर्तेत ढकलायचं का, असाही युक्तिवाद या संदर्भात केला जाऊ शकेल. पण मला वाटतं लोकांना वस्तुस्थितीची गंभीरपणे जाणीव करून द्यायला पाहिजे आणि त्या वस्तुस्थितीकडे लक्ष वेधून त्या वस्तुस्थितीमुळे जी वर्तमान परिस्थिती आहे त्यावर मात करण्यासाठी पुढं काय करायला पाहिजे, आपला पुढं कसं जायला पाहिजे, यातून उभं कसं राहायला पाहिजे, या संदर्भातही काही दिशादर्शन प्रसारमाध्यमांनी आजच्या काळात करण्याची गरज आहे. पण मला वाटतं हे असं काही होताना दिसत नाही. म्हणजे सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येच्या प्रश्नावरूनच आत्महत्या किंवा जो संशयास्पद मृत्यू आहे त्या घटनेच्या अनुषंगानं जर आपण गेल्या काही दिवसातल्या गोष्टी जर बारकाईनं बघितल्या तर त्याचं सुरुवातीपासून जर तुम्ही खूप बारकाईनं त्या संदर्भातल्या घटना बघितल्या असत्या तरी ही घटना प्रसारमाध्यमांनीच, म्हणजे कुठलंही एक चॅनल घ्या, म्हणजे इथं कुठल्या पुन्हा चॅनलचं नाव घेण्याची मला आवश्यकता वाटत नाही, कुठलंही एक चॅनल घेतलं तर त्या चॅनलनं सुरुवातीला त्या संदर्भात दाखवली बातमी, म्हणजे सुशांत सिंग राजपूत यांची आत्महत्या ही अत्यंत दुःखद आहे. मग त्यानंतर बॉलिवूडमधल्या घराणेशाहीचा मुद्दा आला आणि बॉलिवूडमधल्या घराणेशाहीमुळं सुशांत सिंग यांना आत्महत्या केली असं काही मांडण्याचा प्रयत्न झाला आणि ते ठसवण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे ठामपणे हीच प्रसारमाध्यमं सांगत होती, सुशांत सिंग जी आत्महत्येची गोष्ट तीच सांगत होती, त्यानंतर बॉलिवूडमधल्या घराणेशाहीची गोष्ट सांगत होती. पण अचानक बिहारमधनं काही राजकारण सुरू झालं आणि बॉलिवूडमधल्या घराणेशाहीचा विषयच मागं पडला, म्हणजे एकूण पूर्ण यूटर्न घेतला आणि पुन्हा ते रिया चक्रवर्ती आणि तत्सम या गोष्टींच्याकडं सगळं गेलं. मग ते सगळं मागं पडलं, रिया चक्रवर्तीला संशयाच्या पिंजऱ्यात उभं करून झालं. नंतर मग अचानक ड्रग्जचा मुद्दा आला, ड्रग्जचा मुद्दा संपतोय न संपतोय तेवढा आणखी कुठला तरी एक वेगळा अँगल येतो, आणखी कुठल्या तरी राजकीय नेत्याचा संदर्भ येतो, मग कुणीतरी पुढे येतं आणि आत्महत्या नाही तर हा खून आहे, हत्या आहे, अशा प्रकारचं विधान करतं केलं जातं. म्हणजे तुम्ही जर 14 जूनपासूनच्या काही ह्या सगळ्या घटना गेल्या 2-2.5 महिन्यातल्या बारकाईनं बघितल्या तर तुम्हालाच एक संभ्रम पडला झाले की अरे नेमकं काय घडलं आहे, नेमकं काय घडतं आहे आणि आपल्याला समजतं ते नेमकं काय समजतं आहे. म्हणजे खरं तर या गोष्टी तपास यंत्रणांच्या आहेत, तपास यंत्रणांनी या गोष्टीचा तपास करणं, त्या संदर्भात न्यायालयात आरोपपत्र दाखल करणं, तिथं दोन्ही बाजूनं युक्तिवाद होणं आणि कुणी चुकून जर काही कुणी दोषी असेल दोषींना शिक्षा होणं किंवा त्यांची पुराव्याभावी निर्दोष सुटणं, अशी साधारण एक कायदेशीर अशा कुठल्याही घटनेच्या संदर्भात गुन्ह्याच्या संदर्भातली प्रक्रिया असते. पण इथं ही सगळी प्रक्रिया टाळून प्रसारमाध्यमं इथं थेट न्यायाधीश होतात, थेट तपास यंत्रणांचे अधिकारी तेच होतात, न्यायाधीशही तेच होतात, म्हणजे तपासही तेच करतात आणि यात संशयात कोणकोण आहे हे तेच सांगतात आणि शेवटी शिक्षा, म्हणजे रिया चक्रवर्तीला शिक्षा द्यायला पाहिजे, रिया चक्रवर्तीला फाशी द्यायला पाहिजे अशा मोहिमाही प्रसारमाध्यमं चालवतात. म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय आहे या सगळ्याच्या संदर्भातली, या संदर्भातही संभ्रम आहे. म्हणजे एक NDTV इंडियासारखं एखादं चॅनल सोडलं तर आजच्या काळात गंभीरपणे काम करणारी वृत्तवाहिनी कुठलीही नाही. अशा काळात आजच्या काळात काही प्रमाणात वृत्तपत्र हाच आपल्यापर्यंत एक खात्रीशीर माहिती पोचवण्याचा मार्ग असू शकतो. पण लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर, करोनाचं संकट पुढं आल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं वृत्तपत्रांच्या वाटपावरच बंदी घातली होती. म्हणजे तुमच्यापर्यंत त्यातल्या त्यात खरी माहिती पोचवणारा एक सोर्स होता, तो सोर्सच बंद करून टाकलेला होता. त्याच्या पाठीमागं कारण अर्थातच दिलेलं होतं की वृत्तपत्रांच्यामुळं एकूण करोना प्रसाराचा धोका नको. खरं तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनपासून अनेक वेगळ्या संघटना आरोग्यविषयक काम करणारे लोक सगळे सांगत होते की वृत्तपत्रांच्या माध्यमातून करोनाचा प्रसार होऊ शकत नाही, होत नाही. पण तरीसुद्धा महाराष्ट्र सरकारनं ते वृत्तपत्रांचं वितरण वाटप रोखलं, आम्हाला जनतेची काळजी आहे. त्या पाठीमागं अर्थात केवळ
करोनाच्या प्रसाराची भीती दाखवणं हे नव्हतं तर तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा प्रतिबंध करणं हा त्या पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश होतो अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण वृत्तवाहिन्यांच्या बातम्या वृत्तवाहिन्यांच्यावरचं जे प्रक्षेपण असतं ते कुणालाही नियंत्रित करता येतं हे गेल्या 6-7 वर्षाच्या अनुभवावरून आपल्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे 2014 आपण जर वृत्तवाहिन्या नीटपणे बातम्या बघत असाल तर लक्षात येतं की त्यांचं नियंत्रण विशिष्ट एका ठिकाणी त्या नियंत्रणाचं केंद्र आहे आणि त्या केंद्रातून बातम्यांचं थेट नियंत्रण केलं जातं. कुठली बातमी दाखवायची, कुठल्या बातमीला किती महत्त्व द्यायचं, कुठली बातमी दाबायची, कुठली बातमी लोकांच्यापर्यंत पोहोचू द्यायची नाही, अशा अनेक प्रकारचं राजकारण या वृत्तवाहिन्यांच्यामधून बातम्या पोहोचवण्याच्या माध्यमातून घडत असतं. आणि आपल्याला मात्र वाटत असतं की आपण ज्या बघतो आहे त्या बातम्या सगळ्या म्हणजे ही येणारी बातमी माहिती सगळी खरी आहे. खरं तर तुम्हाला जे हवं असतं ते दाखवलं जात नाही तर त्यांना जे दाखवायचं असतं जे त्यांनी दाखवायचं ठरवलेलं असतं तेच दाखवण्याचा प्रयत्न ही माध्यमं करत असतात. खरं तर मधल्या काळात अनेक राजकीय घटना घडामोडींच्या बाबतीत अनेक बातम्या लोकांच्यापर्यंत येऊसुद्धा दिल्या नाहीत वृत्तवाहिन्यांनी किंवा अगदी वृत्तपत्रांच्यामध्ये सुद्धा ते येणार नाहीत या पद्धतीचं नियोजन सरकारी यंत्रणेनं केलेलं होतं. दबाव एवढा प्रचंड होता पण तरीसुद्धा या काळात काही डिजिटल माध्यमं काही आक्रमकपणे काम करत आहेत जी कुणाच्याही नियंत्रणात नाही, जी स्वतंत्र आहेत आणि पत्रकारितेच्या धर्माचं पालन करून काम करतात. तर काही गंभीर विषय या डिजिटल माध्यमांनी पहिल्यांदा ऐरणीवर आणले, त्या विषयांना वाचा फोडली आणि त्यांची मग प्रचंड समाज माध्यमातून चर्चा सुरू झाल्यानंतर मग मध्यवर्ती धारेतल्या म्हणजे वृत्तपत्रांना किंवा वृत्तवाहिन्यांना त्यांची दखल घ्यायला लागली आणि त्या बातम्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायला लागल्या. म्हणजे अर्थात त्याही फक्त आम्ही तो विषय दाबला नाही किंवा आम्ही तो विषय मागे टाकला नाही एवढं दाखवण्यापुरतंच ती गोष्ट आपल्याला दिसून येते. म्हणजे थेटच जर आपण बघितलं तर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी उदाहरणात घेऊन बोलायचं तर या दोन व्यक्तींच्या संदर्भातले वृत्तवाहिन्यांचे दृष्टिकोन जर आपण बघितले तर राहुल गांधींची छोटीतल्या छोटी चूकसुद्धा अगदी क्षुल्लकमधली क्षुल्लक चूक असली तरीसुद्धा ती प्रचंड मोठ्या प्रमाणात करून त्या संदर्भात राहुल गांधींना एकूण या सगळ्या अजेंड्यावर घेतलं जातं आणि वेगवेगळे तज्ज्ञ बोलून त्यांचं सगळं त्यांच्या अपयशाचे पाढे वाचले जातात, त्यांचं सगळं त्यांच्यावर टीका केली जाते, त्यांच्या वर्तणुकीवर टीका केली जाते, त्यांच्या राजकारणावर केली जाते, त्यांची क्षमता नाही आणि मग त्यांना राजकारणातलं काही कळत नाही आणि त्यांची जी एक समाज माध्यमातल्या काही विशिष्ट लोकांनी त्यांची जी प्रतिमा केलेली आहे ती प्रतिमा अधिक ठसवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचवेळी नरेंद्र मोदींच्या बाबतीत अशी काही चूक झाली असेल तर त्या चुकीकडं मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. अगदी अलीकडचं परवाचंच उदाहरण आहे म्हणजे मन की बातमध्ये पंतप्रधानांनी हे सगळं जेई नीटच्या परीक्षांचा गोंधळ असताना लाखो विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा त्यांच्या जगण्याचा भवितव्याचा असा सगळा प्रश्न असताना त्या विषयाच्या संदर्भात पंतप्रधान काही बोलतील दिलासा देईल असं वाटत असताना पंतप्रधान कशी भारतीय खेळणी वापरली पाहिजेत हे सांगते त्या संदर्भातलं त्यांचं भाषण यूट्यूबवर प्रसारित झाल्यानंतर त्याला जे डिसलाईक लाखोंच्या संख्येनं मिळालेले आहेत. खरं तर समाजमाध्यमावर अशी एखादी घटना घडते त्यावेळी सगळे वृत्तवाहिन्या त्या बातम्यांची गंभीरपणे दखल घेत असतात पण फार अपवादात्मक रीतीनं या डिसलाईकची दखल घेतली आली. म्हणजे पंतप्रधानांचं हे भाषण अनेक लोकांनी भारतातल्या लाखो लोकांनी नापसंत केलं, लाखो लोकांनी या भाषणाबद्दल नापसंती व्यक्त केली हे मात्र वृत्तवाहिन्यांनी दाखवलं नाही. हेच मात्र जर उलटं घडलं असतं तर वृत्तवाहिन्यांनी त्या संदर्भात सविस्तर त्याचा वृत्तांत दाखवला असता असं मला वाटतं. म्हणजे थेट पक्षपाती वर्तन केलं जातं, थेट सत्ताधाऱ्यांना धारजीनं वर्तन प्रसारमाध्यमांच्याकडून केलं जातं. खरं तर प्रसारमाध्यमांची जबाबदारी असते की सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले मग ते कुठल्याही पक्षाचे सत्ताधारी असोत सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, सामान्य माणसाच्या मनातले जे प्रश्न आहेत ते तिथं मांडले पाहिजेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजेत, त्या संदर्भात त्यांना जाब विचारलं पाहिजे. पण 2014 केंद्रात जे सरकार आहे त्या केंद्रातल्या सरकारला प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारले नाहीत आणि प्रश्न मात्र ते राहुल गांधींना विचारत होते ज्यांच्याकडे कोणतीही सत्ता नव्हती,
ज्यांच्याकडे कोणतंही घटनात्मक पद नव्हतं अशा व्यक्तीला ते प्रश्न विचारत होते, अशा व्यक्तीच्याकडून काही उत्तरं घेत होते। म्हणजे आपल्याला अलीकडच्या काळातलंच उदाहरण घ्यायचं झालं तर करोनाच्या संदर्भात अगदी फेब्रुवारीपासून राहुल गांधी काही ट्विट करतायत आणि या त्याचं गांभीर्य लक्षात आणून देत आहेत, पण आप केंद्र सरकार त्या संदर्भात अगदी मार्च उलटेपर्यंत त्या संदर्भात डोळे झाकून राहिलेलं होतं, पण तरी ते प्रश्न राहुल गांधींना ते विचारत होते। चीनच्या संदर्भात इतक्या काही घडामोड घडल्या, राहुल गांधी त्यांच्या संदर्भात प्रश्न विचारत होते, पंतप्रधानांना प्रश्न विचारत होते, राजकीय धोरणांच्या संदर्भात प्रश्न विचारत होते, पण प्रसारमाध्यमं त्यांना बाजूला ठेवून राहुल गांधीच कसं चीनला मदत करणारे भूमिका घेतात अशा पद्धतीचं काहीतरी सांगून त्यांनाच पुन्हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत होते। हे थेट पक्षपाती वर्तन अलीकडच्या काळात प्रसारमाध्यमांच्याकडून मी प्रामुख्यानं वृत्तवाहिन्यांच्याकडून घडताना आपल्याला दिसतं आहे। त्याचं कारण मगाशी पावा गाडगीळ आणि ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे की हे स्वातंत्र्य, पत्रकारांचं स्वातंत्र्य जे आहे, संपादकांचं स्वातंत्र्य जे आहे, ते हे टांग्याच्या घोड्यापुरतंच राहिले की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे। कारण पुन्हा हे वृत्तपत्रांचं स्वातंत्र्याचा मुद्दा येतो, त्यावेळी सातत्यानं एक प्रश्न येत असतो की वृत्तपत्र स्वातंत्र्य म्हणजे नेमकं कुणाचं स्वातंत्र्य। लोकांना वाटत असतं की वृत्तपत्र स्वातंत्र्य म्हणजे पत्रकारांचं स्वातंत्र्य, जो पत्रकार काम करत असतो, फील्डवर काम करत असतो, जो पत्रकार लिहित असतो, जो काही प्रश्न विचारत असतो, तर त्याचं स्वातंत्र्य की काय। पण खरं तर तो एक गोड गैरसमज आहे। पत्रकारांचं स्वातंत्र्य हे पत्रकारांचं स्वातंत्र्य कधीच नसतं, पत्रकारांचं स्वातंत्र्य हे संपादकांचं स्वातंत्र्य कधीच नसतं, पत्रकाराचं स्वातंत्र्य हे खरं तर वृत्तपत्रांच्या मालकांचं स्वातंत्र्य असतं। कारण शेवटी वृत्तपत्रांच्या मालकांना जे वाटतं तेच कुणीही संपादक, कुणीही पत्रकार लिहू शकतो। त्यामुळं आपल्याला त्या वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या संदर्भातल्या आपल्या ज्या धारणा आहेत त्या नीट तपासून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं। खरं तर काळ खूपच कठीण आहे, सगळ्यांच्या पुढं परिस्थिती खूप आव्हानात्मक आहे, तर या परिस्थितीत सगळ्यांचीच जबाबदारी या संदर्भात येते, विशेषतः पत्रकारितल्या लोकांची अधिक जबाबदारी येते। पण इथं मला रवीश कुमारचं एक वाक्य नमूद करावं असं वाटतं। तर रवीशनं असं एका ठिकाणी म्हटलं होतं की एक डरा हुआ पत्रकार मरा हुआ लोकतंत्र पैदा करता है, एक डरा हुआ पत्रकार मरा हुआ लोकतंत्र पैदा करता है। तर पत्रकार जिवंत नसेल, पत्रकार सजग नसेल, पत्रकार अस्वस्थ नसेल, पत्रकार काही प्रश्न विचार नसेल, तर लोकशाही ही चैतन्यशील, लोकशाही ही रसरशीत, लोकशाही ही व्हायब्रंट जिवंत असू शकणार नाही, ही लोकशाहीसुद्धा मृतवत असू शकेल। आणि मला वाटतं आजचा काळ हा मरा हुआ लोकतंत्र म्हणजे मृतवत लोकशाहीचा, निपचित पडलेल्या लोकशाहीचा आहे असं मला वाटतं। कारण केंद्र सरकारच्या संदर्भात कुठल्याही गोष्टींच्या संदर्भात प्रश्न विचारले तर प्रश्न विचारणाऱ्याला थेट राष्ट्रद्रोही म्हणून घोषित करण्यात येतं, थेट देशविरोधी म्हणून घोषित करण्यात येतं, थेट राष्ट्रद्रोही म्हणून हेटाळणी करणं, थेट देशद्रोही म्हणून हेटाळणी करणं हे जाहीरपणे होतंच, पण समाज माध्यमांच्यावर ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळात भाडोत्री लोकांच्या मार्फत ट्रोल करण्याची जी पद्धत आलेली आहे ती पद्धतसुद्धा जी आज केंद्रात देशाच्या सत्तेत राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांनीच निर्माण केलेली ती ट्रोल संस्कृती आहे। म्हणजे या संदर्भात एक आपल्याला गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सोशल मीडियाचा जो वापर बघतो तो सोशल मीडियाचा वापर आपल्याला माहिती आहे की गेल्या 10-12 वर्षात जो सुरू झाला तर तो सुरुवातीच्या काळात सोशल मीडियाचा वापर करणारा वर्गसुद्धा विशिष्ट वर्ग होता, त्या वर्गानं सोशल मीडियाचा वापर जबाबदारीनं करायला पाहिजे होता। पण हा सुरुवातीला सोशल मीडिया हाताळणाऱ्या या उच्चभ्रू वर्गानं सोशल मीडियाचा वापर सुरुवातीला विरोधकांचं चारित्र्यहरण करणं, विरोधकांची बदनामी करणं आणि लोकांना ट्रोल करणं यासाठी केला। त्यामुळं
नंतर सोशल मीडियावर येणाऱ्या लोकांचा समज असा होत गेला की हे माध्यमच यासाठी आहे की कुणाला तरी शिव्या देण्यासाठी, कुणाला तरी ट्रोल करण्यासाठी, यासाठीच हे माध्यम आहे असा समज वाढत गेला. म्हणजे या माध्यमाचा सुरुवातीच्या काळात वापर करणाऱ्या लोकांनी अत्यंत बेजबाबदारपणे या माध्यमाचा वापर केला, आणि बेजबाबदारपणे वापर केल्यामुळं मग नंतरच्या पिढीतल्या नंतरच्या काळात येणाऱ्या इथं या माध्यमामध्ये येणाऱ्या लोकांनाही वाटायला लागली हे माध्यम असंच वापरायचं असतं, आणि त्यामुळं मग समाज माध्यमाकला विखार विद्वेष असं भर विखार विद्वेषानं भरलेली जी समाज माध्यमं दिसतात त्याचं कारण हे वापरणाऱ्या पहिल्या पिढीतल्या लोकांनी अत्यंत बेजबाबदारपणे या माध्यमांचा वापर केला, आणि नंतर बेजबाबदारपणे वापर केला, आणि नंतर या बेजबाबदारपणे वापर करणाऱ्या लोकांचा राजकीय लोकांनी थेट पैसे देऊन भाडोत्रीपणे त्यांना कामाला लावून वापर सुरू केला, आणि आपल्याविरुद्ध प्रश्न विचारले, आपल्याविरुद्ध कुणी आवाज उठवला तर त्याच्या पाठीमाग अशा भाडोत्री ट्रोलर्सच्या फौजा सोडायच्या आणि त्याला एकदम नामोहरम करून सोडायचं. म्हणजे तुम्ही सहज राजदीप सरदेसाई किंवा आणखी कुणाची बरखादत्त वगैरे तत्सम लोकांची सोशल मीडिया अकाउंट्स बघितली, त्यावर खाली येणाऱ्या प्रतिक्रिया बघितल्या तर ज्या घाणेरड्या भाषेत हे लोक व्यक्त होत असतात, ज्या शिवराळपणे लोक तिथं टीका करत असतात, हे सगळं बघितलं तर हे सगळं कुठून येतं असा प्रश्न कुणाही सामान्य माणसाला पडल्या वाचून राहणार नाही. म्हणजे खूप गंभीर परिस्थिती आहे, खूप आव्हानात्मक परिस्थिती आहे. म्हणजे कुठलीही समस्या आली, कुणी प्रश्न विचारायला लागली की राष्ट्रवादाचा जोर वाढवायचा आणि राष्ट्रवादाचा जोर वाढवून त्यात बाकी सगळ्या गोष्टी दाबून टाकायच्या, अशा पद्धतीनं हा सगळा एक बदल होताना दिसतो. खरं तर अनेक प्रश्न आहेत आजच्या पत्रकारितेच्या पुढेही, आपल्यापुढं अनेक प्रश्न आहेत. म्हणजे आज अजूनही आपल्या महाराष्ट्रात अनेक धरणं झाली, अनेक प्रकल्प झाले, तर हजारो प्रकल्पग्रस्त अजूनही वाऱ्यावर आहेत. म्हणजे ज्यांनी आपलं घरदार सगळं, आपली शेतीवाडी सगळं जे होतं त्यावर पाणी सोडून, सगळं सोडून ते लोक केवळ विकासासाठी, लोकांच्या भल्यासाठी विस्थापित झाले आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहिले, अशा प्रकल्पग्रस्तांचे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे कोयना धरण होऊन अनेक वर्ष झाली, त्या कोयना धरणग्रस्तांचे प्रश्नसुद्धा अनेक आहेत. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक धरणांचे प्रश्न आहेत, मराठवाड्यातल्या अनेक धरणग्रस्तांचे, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत. हे प्रकल्पग्रस्त वाऱ्यावर आहेत, त्यांच्या प्रश्नांच्याकडं खरं तर काही एक विशिष्ट लक्ष केंद्रित करून त्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याची, सरकारकडे त्यांची तड लावण्याची आवश्यकता आहे. घर कामगार महिलांचा प्रश्न असेल, देह विक्री करणाऱ्या महिलांचं, महिला असतील, असंघटित क्षेत्रातले कामगार असतील, हमाल कागद गोळा करणारे लोक असतील, असे इतक्या तळागाळातल्या लोकांचे इतके गंभीर प्रश्न आहेत. पुन्हा आपण गेल्या काही महिन्यात सातत्यानं करोनापूर्वीचं जग आणि करोनानंतरचं जग असे एक सतत काही गोष्टींच्या संदर्भात बोलतो आहे. म्हणजे करोनापूर्वीचं जग आणि करोनानंतरचं जग, यामध्ये मला या कष्टकरी आणि तळागाळातल्या लोकांच्या भविष्यात फार काही वेगळा बदल झालेला आहे असं असेल असं वाटत नाही. पण या करोनाच्या काळात सुद्धा या कष्टकऱ्यांचं, या तळागाळातल्या लोकांचे जे हाल झाले त्या संदर्भातही प्रसारमाध्यमांनी फारसा आवाज उठवला दिसत नाही. म्हणजे या करोनाच्या काळातली जर परिस्थिती आपण लक्षात घेतली तर सुरुवातीच्या काळात पंतप्रधानांनी अवघ्या 4 तासाचा अवधी देऊन जाहीर केलेलं लॉकडाऊन, आणि त्यामुळं जी देशभरातल्या लाखो स्थलांतरित मजुरांचे जे हाल झाले ते हाल, आणि त्यातून जी त्यांची होरपळ झाली, फरफट झाली, हे सगळं एक विदारक चित्र आपण अनुभवलं. म्हणजे करोनाचा प्रश्न हा आरोग्याचा प्रश्न आहे अशी सुरुवातची आपली एक समज होती, पण करोनाचं संकट हे केवळ आरोग्यापुरतं संकट नाही तर एकूण मानवी अस्तित्वापुरतं गंभीर संकट आहे हे आपल्याला या स्थलांतरित मजुरांच्या प्रश्नांच्यामुळं या त्याचं गांभीर्य आलं. पण मला वाटतं तिथंसुद्धा सुरुवातीच्या काळात एक दोन NDTV सारख्या एक दोन वाहिन्या सोडल्या तर या प्रश्नांच्याकडे फार कुणी गांभीर्याने लक्ष दिलेलं दिसत नाही. म्हणजे तिथं टाळ्या थाळ्या वाजवण्याचाच प्रचार मोठ्या प्रमाणावर होत होता, दिवे लावण्याच्या संदर्भातलाच प्रचार मोठ्या प्रमाणावर होत होता,
म्हणजे आपण मी मगाशी माध्यमांनी विज्ञान निष्ठा रुजवण्याचं काम करायला पाहिजे अशी अपेक्षा काटजूंनी व्यक्त केली होती आणि मला कुणालाही तसंच वाटतं. पण या सगळ्या काळात आपण बघितलं तर टाळ्या थाळ्या वाजवण्याच्या संदर्भात आपल्याला दिसेल की अनेक टी व्ही चॅनलच्या कार्यालयात म्हणजे टी व्ही चॅनलनी बाहेर लोकांनी टाळ्या थाळ्या वाजवल्या त्याचं वार्तांकन दाखवणं, त्याचं चित्र लोकांपर्यंत दाखवणं समजू शकतो. पण त्या पलीकडे जाऊन टी व्ही चॅनलमधल्या लोकांनीसुद्धा टाळ्या आणि थाळ्या वाजवण्याचं काम केलं. त्यानंतर दुसरा जो नंतरचा इव्हेंट जाहीर केला तो म्हणजे घरातले लाईट बंद करून खिडकीत उभं राहून काही दिवे लावण्याचा जो उपक्रम होता त्या उपक्रमाला अनेकांनी विरोध केला. पण कुठल्याही सगळ्या टी व्ही चॅनलनी सगळीकडे कसा अंधार पसरलेला आहे आणि या आव्हानाला कसं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे हे दाखवलं. पण त्यात 1-7% लोक होते की ज्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला नाही. हा अंधश्रद्धा असलेला आणि अत्यंत निरर्थक मूर्खपणाचा असलेला उपक्रम आहे असं समजून अनेकांनी आपल्या घरातली दिवे सुरू ठेवले आणि अशा कोणत्याही या तमाशात सहभागी झाले नाहीत. तर या अशा प्रकारचं एकही दृश्य कुठल्याही टी व्ही चॅनल दाखवलं नाही. जे दाखवलं गेलं ते संपूर्णपणे कसं 100% लोकांनी अंधार करून 100% दिवे लावले हे सगळं दाखवलं. म्हणजे पुन्हा जे काही प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचा जे लोक प्रयत्न करत आहेत, जे काही लोक व्यवस्थेच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचा आवाज पुढे येणार नाही किंवा त्यांचं अस्तित्वसुद्धा तुम्हाला जाणवणार नाही. तुम्हाला आम्हाला अशा पद्धतीनं काहीतरी एक अजेंडा राबवून पत्रकारिता केल्याच्या प्रमाणं हे सगळं सातत्यानं या गोष्टी केलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजे लॉकडाऊनच्या काळात तर सरकारपासून प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्यापर्यंत अत्यंत गंभीरपणे सगळे व्यवहार झालेले आपल्याला दिसतील. म्हणजे स्थलांतरित मजुरांना गावी पोचवण्यापासून ते शहरात अडकलेल्या लोकांना गावाला सोडण्यापर्यंत ह्या अनेक पातळ्यावर म्हणजे सुरुवातीचा जो केंद्र सरकारच्या पातळीवरचा गोंधळ झाला तो गोंधळ झाला. पण राज्य सरकारनेही अनेक पातळ्यावर गोंधळ घातलेले आपल्याला दिसतील. साधं साधं सांगायचं तर मुंबई आणि पुण्यातल्या लोकांना म्हणजे सरकारनं परदेशातले लोक आणले, परप्रांतीय लोकांना इथून त्यांच्या राज्याच्या बॉर्डरपर्यंत सोडलं, अन्य राज्यात जे लोक अडकलेले होते त्या लोकांना आपल्या राज्यात आणलं. पण आपल्याच राज्यातले जे लोक मुंबईत आणि पुण्यात काम करत होते त्यांना मात्र त्यांच्या गावी जाण्यासाठी कधीही मुभा दिली नाही, कधीही मोकळीक दिली नाही किंवा त्यासाठी परवानगी दिली नाही. गणपतीचा उत्सव हा सगळ्या महाराष्ट्राचा असतो. पण तुम्ही साधं एस टीचं उदाहरण बघितलं त्यावेळी तर एस टीचा अनुभव असा होता की फक्त कोकणात जाणाऱ्या लोकांनाच एस टी मिळत होती. म्हणजे इथंही पुन्हा एक सरकार म्हणून सगळ्यांच्याकडे समान बघण्याची दृष्टी नाही. गणपती फक्त कोकणात आहे, कोकणात जायचं असेल तरच एस टी मिळेल. जर सोलापूरच्या काही लोक एका गावातल्या लोक मुंबईत राहणारे एकत्र आले म्हणले तर आम्हाला गणपतीला जायचं, तर त्यांच्यासाठी ती सोय नव्हती. म्हणजे असं अनेक पातळ्यावर सरकारनंही गोंधळ घातलेले आपल्याला यात दिसून येतील. पण मला वाटतं हे सगळं या गोष्टीसुद्धा प्रसारमाध्यमांनी ज्या नीटपणे लोकांच्या समोर आणायला पाहिजे होत्या. म्हणजे चुका फक्त विशिष्ट लोकांच्या दाखवायच्या असं नाही. जे जे सरकार चुकतंय, ज्या ज्या पातळीवर चुकतंय ते सगळं सगळं लोकांच्या समोर आणायला पाहिजे, तिथं सरकारला उघडं करायला पाहिजे. पण ह्या अशा काही गोष्टींच्याकडेही सरकारनं सातत्यानं जे दुर्लक्ष केलं म्हणजे या प्रश्नाची चुकीची हाताळणी केली, ते त्या संदर्भात काही प्रश्न विचारले नाहीत. लॉकडाऊन हा एकूण या करोनाच्या नियंत्रणावरचा उपाय नाही, मार्ग नव्हे हे जगभरातल्या तज्ज्ञांनी सातत्यानं सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भात हे वेगळ्या अनुभवानं अनेक ठिकाणच्या सिद्धही झालेलं आहे. लॉकडाऊनचा पिरियड हा तुम्हाला पुढच्या काळात हा जो महामारीचा संसर्ग आहे तो वाढणार आहे, त्या काळात मोठ्या संख्येनं रुग्णांची संख्या वाढणार आहे. तर अशा काळात त्या आरोग्य व्यवस्था निर्माण करायच्या आहेत, ती आरोग्य व्यवस्था निर्माण करण्यासाठीचा काळ हा लॉकडाऊनचा काळ होता. पण आपल्याकडे सगळे प्रशासन आणि सरकार म्हणजे तिथले पालकमंत्री आणि तिथले जिल्हाधिकारी
फौजदारी करत बसले, म्हणजे कोणी घरात फौजदारी करत बसले, कोणी घरातनं बाहेर पडायचं नाही, कोणी दुकानं उघडायचं नाही, कोण औषधवाल्यानं कुठलं आणखी कुठल्या औषधाव्यतिरिक्त अन्य कुठली वस्तू विकायची नाही, असल्या फौजदारकीच्या गोष्टी हे प्रशासन आणि ते प्रशासनाचं नियंत्रण करणारे राज्यकर्ते करत बसले. आणि या लॉकडाऊनच्या काळात आरोग्यव्यवस्था नीट करू शकले नाहीत. आणि आत्ता आपल्याला दिसतं की सगळीकडं परिस्थिती निवळत असताना महाराष्ट्रात मात्र ठिकठिकाणी ही करोनाची परिस्थिती गंभीर होत चालली. तर हे ज्यावेळी प्रशासन आणि तिथले राजकीय राज्यकर्ते राजकीय नेते चुकीच्या रीतीनं ह्या काही गोष्टी हाताळत होते, त्यांना प्रश्न विचारण्याचं कामसुद्धा प्रसारमाध्यमांनी या काळात नीटपणे केलेलं नाही हे आपल्याला दिसून येईल. खरं तर अनेक पातळ्यांच्यावरची जबाबदारी असते, अनेक गोष्टी त्यांनी करायच्या असतात. जर प्रसारमाध्यमं जागृत असतील, प्रसारमाध्यमं सजग असतील, प्रसारमाध्यमात काम करणारे पत्रकार जर थेटपणे काही प्रश्न विचारत असतील तर लोकांनाही त्यांचा एक दिलासा मिळत असतो, लोकांनाही मग आपले प्रश्न मांडण्यासाठी एक आपला कोणतरी आवाज आहे असा विश्वास वाटत असतो. पण अलीकडच्या काळात हे तसं होताना दिसत नाही. खूप हलगर्जीपणानं सगळ्या गोष्टी होतात, म्हणजे राज्यकर्ते चुकीचं वागतात आणि ते चुकीचं वागतायत हे प्रसारमाध्यमातल्या लोकांना समजत नाही. समजलं तरी ते चुकीचं वागतायत हे सांगण्याचं धारिष्ट्य अनेकांच्याकडे नसतं. त्यातून मग जे चाललेलं आहे ते सगळं उत्तम चाललेलं आहे अशा प्रकारचं एक चित्र निर्माण होतं. म्हणजे प्रसारमाध्यमांनी पत्रकारिता करायला पाहिजे, पत्रकारांनी पत्रकारिता करायला पाहिजे, पत्रकारांनी राज्यकर्त्यांना प्रश्न विचारला पाहिजेत. पण ते न करता पत्रकार हे राज्यकर्त्यांचे जनसंपर्क अधिकारी बनल्यासारखं परिस्थिती झालेली आहे. म्हणजे केंद्राच्या बाबतीत तर असं म्हटलं जातं की पूर्वी दूरदर्शन हे सरकारी माध्यम आहे अशा प्रकारची टीका केली जायची आणि दूरदर्शनच्या सरकारीकरणावर सगळेच लोक टीका करायचे. पण आत्ता असं लक्षात येतं की त्यावेळी दूरदर्शन फक्त एकच सरकारी माध्यम होतं जे सरकारचा प्रचार करत होतं. आज मात्र सरकारच्या हातात अशा 25-50 वाहिन्या आहेत, त्या माध्यमातून सरकार नुसता प्रचारच करू शकत नाही तर आपल्याला हव्या त्या गोष्टी त्यामधून प्रसारित करू शकतं. अगदी अपोआ म्हटलं तरीसुद्धा सरकार त्यामधून प्रसारू शकतं. आपला जो एक प्रपोगंडा आहे तो प्रपोगंडा या माध्यमातून केला जातो. या उलट आज दूरदर्शन हे अधिक विश्वासार्ह बातम्यांचं केंद्र बनलेलं आहे. म्हणजे तिथं सरकारच्या संदर्भातल्या सरकारच्या प्रचार करणाऱ्या काही बातम्या असल्या तरी बातम्यातली निर्भेळता आहे. जी स्पष्ट शुद्ध बातमी आपल्याला हवी असते ती बातमी बऱ्याचदा आपल्याला फक्त TV दूरदर्शनवरच बघायला मिळते. त्या अर्थानं म्हणजे एकेकाळी सार्वत्रिक टीकेचा विषय बनलेलं हे जे दूरदर्शन आहे, हे दूरदर्शन आज अधिक विश्वासार्ह माध्यम बनलेलं आहे असं मला वाटतं. पत्रकारितेत म्हणजे आपण म्हणतो खूप पद्धतीनं बदल होत गेलेले आहेत. म्हणजे मग सुरुवातीला मी स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता, स्वातंत्र्योत्तर काळातली पत्रकारिता सांगितली. दरम्यानच्या काळात तंत्रज्ञानात खूप पातळीवर बदल झाले. म्हणजे पूर्वी काळी पांढरे असलेले पेपर रंगीत झाले, रंगीत फोटो यायला लागले, रंगीत आल्याबरोबर त्याचं एकूण दृश्य मूल्य वाढलं, मग त्यात आकर्षकपणा आला, त्यात डिझाईनचं स्वरूप बदललं. आणि हे सगळं बदलत असताना ज्या गोष्टी या बदलामधून होत गेल्या त्या गोष्टी म्हणजे दिसायला ज्या आकर्षक गोष्टी आहेत त्या आकर्षक गोष्टींना प्राधान्य मिळू लागलं. म्हणजे वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर मग क्रिकेटच्या बातम्या आल्या, मग सिनेमाच्या बातम्या आल्या, म्हणजे रंगीत फोटो वापरण्यासाठी त्यातलं एक रंगीत इलिमेंट यावं यासाठी दृश्य पहिलं पान ही जर खिडकी असेल तर ते लोकांच्या समोर ठळकपणे येण्यासाठी त्या पद्धतीनं काही बातम्या येऊ लागल्या. आणि मग गंभीर विषय आत ढकलले जाऊ लागले. पूर्वी ज्या व्याख्यानमाला व्हायच्या, प्रबोधनाची व्याख्यानं होती, ते व्याख्यानांचे सविस्तर वृत्तांत वृत्तपत्रांच्यातून प्रसिद्ध व्हायचे, वृत्तपत्रांच्यामधून यायचे. खरं तर ते एक प्रकारचं डॉक्युमेंटेशनचं असायचं. पण अलीकडे जर आपण बघितलं तर व्याख्यानांच्या, व्याख्यानमालांच्या, चर्चासत्रांच्या, संमेलनातल्या परिसंवादांच्या या ज्या बातम्या येतात त्यांची मांडणी आकर्षक केलेली असते. पण तुम्ही त्या बातमीच्या तपशिलात जाऊन वाचायचा प्रयत्न केला तर त्यात तुम्हाला एक दोन वाक्याच्या पलीकडं फारसं काय आढळत नाही. तुम्ही नीट काही व्याख्यानांची किंवा यांची तुम्ही बातम्यांचं नीट अवलोकन करून बघा.
बातमी मोठीच्या मोठी असते, पण नेमकं काय म्हटलं, मुळात जे म्हटलेलं असतं ते वक्त्या छापलेलं असतं ते वक्त्यानं म्हटलेलंच असतं असं नाही. आणि जे म्हटलं असलं तरी फार एक दोन वाक्यात भाषण आटोपून मग उपस्थितांची नावं आणि संस्थांची नावं आणि अन्य काही तपशील भरताड देऊन ती बातमी भरली जाते. म्हणजे पूर्वी म्हटलं जायचं की वृत्तपत्र हा त्या त्या दिवसाचा इतिहास असतो, पण आपण जर आणखी 50 वर्षांनी 2015 पासून 2020 सालातली वृत्तपत्र बघितली आणि त्यावरून या काळाच्या काही इतिहासाचं लेखन करायचा प्रकल्प कुणी हातात घेतला तर मला वाटतं त्याची खूप निराशा होईल, किंवा त्यावरून जो इतिहास लिहिला जाईल तो आजच्या समाजाचा संदर्भात अत्यंत चुकीचा इतिहास लिहिला जाईल असं मला वाटतं. म्हणजे आपण मुकनायकची शताब्दी आता साजरी करतो, हे मुकनायकच्या शताब्दीचं वर्ष आहे, आपल्याला माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुकनायक हे अत्यंत महत्त्वाचं वृत्तपत्र होतं. आणि त्याचवेळी आपण आणखी एका गोष्टीची शताब्दी आपल्याला आठवण करून देईल, माणगाव परिषदेच्या शताब्दीचं हे वर्ष आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं जे माणगाव म्हणून गाव आहे त्या माणगावमध्ये परिषद झाली होती, त्या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज होते. तर त्यावेळी त्या 1919 झालेल्या त्या माणगाव परिषदेचं वैशिष्ट्य असं की त्या माणगाव परिषदेमधनं राजर्षी शाहू महाराजांनी आंबेडकरी जनतेला सांगितलं होतं की बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच तुमचे खरे पुढारे आहेत, हे तुमचे पुढारे आहेत, नेते आहेत, हे पहिल्यांदा शाहू महाराजांनी माणगाव परिषदेने सांगितलं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरी समाजातलं नेतृत्वपासून पुढं आलं. तर त्या माणगाव परिषदेचं ऐतिहासिक महत्त्व आहे. तर मुकनायकचा जर आपण अंक बघितला त्या काळातला तर माणगाव परिषदेचा सविस्तर वृत्तांत आहे. म्हणजे माणगाव परिषद काय होती, कशी होती, कुणी आयोजित केली ती, कोण होतं, कुठल्या परिषद होती, कसे लोक आले, बाबासाहेब काय म्हणले, शाहू महाराज काय म्हणले, कुणी काय भाषणं केली, आणखी कुणी कुणी, म्हणजे सगळा इतिवृत्तांत, म्हणजे एखादं वृत्तपत्र एखाद्या घटनेचं डॉक्युमेंटेशन किती उत्तम पद्धतीनं करू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणून त्या मुकनायकच्या अंकाकडं आपल्याला बघता येतं. जुन्या काळातल्या विजय मराठाचा अंक असेल किंवा दिनमित्रचे अंक असतील हे बघितलं तर आपल्याला त्या त्या काळातल्या अनेक गोष्टींचं डॉक्युमेंटेशन दिसतं. त्या अर्थानं जर बघितलं तर आजची वृत्तपत्रं नीट डॉक्युमेंटेशनसुद्धा करत नाहीत, नीट नोंदीसुद्धा ठेवत नाहीत. आणि मला वाटतं हे आपल्या पुढच्या इतिहासा भविष्याच्या दृष्टीनं खूप गंभीर आहे. म्हणजे आजच्या काळाचा आपण ज्या काळात जगतो आहे या काळाचा इतिहास जर भविष्यात कुणी आजच्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून वृत्तपत्रांचा आधार घेऊन लिहायचा प्रयत्न केला तर अतिशय विकृत असं ते चित्रण आपल्या सर्वांचं तुमचं आमचं त्या इतिहासातून पुढं येईल. आपल्या अभिरुचीच्या संदर्भात खात खूप चुकीच्या गोष्टी येतील. म्हणजे आपण अत्यंत आर्थिक परिस्थिती गंभीर असताना, आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची असताना, ते हजारो लोक भुके कंगाल असताना, म्हणजे या देशाच्या पंतप्रधानांनीच गेल्या महिन्यातल्या एका व्याख्यानात सांगितलं होतं की 80 कोटी जनतेला, इथली जी दारिद्र्यरेषेखालची जनता आहे त्या जनतेला आपण तांदूळ गहू आणि हे सगळं काय डाळ देणार आहोत. म्हणजे खुद्द देशाच्या पंतप्रधानांनी मान्य केलं की या महासत्ता बनायला लागला देश हा देशात 80 कोटी लोक हे केवळ ज्यांच्या 2 वेळच्या पोटाची भुकेची मारामार आहे असा देश आहे. आणि असा देश आहे त्या पुन्हा ज्यांची परिस्थिती चांगली होती त्यांची ह्या लॉकडाऊनमुळं, ह्या करोनाच्या टाळेबंदीमुळं त्यांच्यावरही पुन्हा अनेक संकटं कोसळली, त्यांची जगण्याची परिस्थिती गंभीर झालेली आहे, अनेक लोक रस्त्यावर आलेले आहेत. तर हे सगळं असताना, हे गंभीर संकट असताना मात्र प्रसारमाध्यमं, सुशांत सिंग राजपूत या एका अभिनेत्याची आत्महत्या आणि त्या आत्महत्येच्या भोवती सगळं फिरणारं ते बॉलिवूड आणि त्या अनुषंगानं फिरणारं महाराष्ट्राचं बिहारचं राजकारण या सगळ्यामध्ये गुंतलेले दिसते. तर हे सगळं पुढच्या काळात येईल आणि आपण आपल्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांच्या संदर्भात सुद्धा फारसे गंभीर नव्हतो असं एक चित्र मांडलं जाईल असं मला वाटतं. म्हणजे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून अनेक प्रश्न धसास लागतात, प्रसारमाध्यमांनी प्रश्न उपस्थित केला की राज्यकर्त्यांना त्याची दखल घ्यावी लागते, हे खरं आहे. परंतु प्रसारमाध्यमं ते आपलं काम नीटपणे आजच्या काळातली करत नाहीत. काही प्रमाणात मुद्रित माध्यमं अजूनही ते करतात, खरं तर ते पुरेसं आहे असं म्हणता येत नाही. पण सगळीकडंच कुठंच काय घडत नसताना जे काही थोडंफार चांगलं आहे ते आपण त्या चांगल्याला चांगलं म्हणावं लागेल, त्याची दखल घ्यावं लागेल. जे चांगलं घडतं आहे किंवा एनडी टी व्ही इंडियासारखं
जे चांगलं चॅनल आहे, जे उत्तम पत्रकारिता कशा पद्धतीनं करता येऊ शकते हे आजच्या काळात दाखवून देणारे वाहिनी आहे. अशांचा किंवा जी मुद्रित माध्यमं आपल्यापर्यंत नीट सगळं वस्तुनिष्ठ काही गोष्टी घेऊन येतात, त्यांची ताकद वाढवण्याची जबाबदारीसुद्धा वाचक म्हणून दर्शक म्हणून आपल्यावर येते. जर तुम्हाला अर्णव गोस्वामीचा आरडाओरडा प्रिय होत असेल आणि तुम्ही रवीश कुमारचा प्राईम टाईम सोडून जर अर्णव गोसावीच्या आरडाओरड्यामध्ये मनोरंजन शोधत असाल, तर मग तो दोष प्रसारमाध्यमांना देता येणार नाही, तो दोष दर्शक म्हणून तुमच्यावर येईल. चांगल्याचं बळ वाढवणं, चांगल्याला ताकद देणं ही दर्शकांचीसुद्धा जबाबदारी आहे. प्रसारमाध्यमांचा दर्जा खालावलेला आहे, त्यांना जाब विचारण्याची जबाबदारी वाचकांची दर्शकांची आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रश्न विचारले पाहिजेत, तर प्रसारमाध्यमं जे घसरत चालली ती थोडं जमिनीवर जागेवर येऊ शकतील, थोडी त्यांना आपल्या जबाबदारीची जाणीव होऊ शकतील. मला वाटतं वाचकांनी दर्शकांचीसुद्धा यामध्ये जबाबदारी येते आणि ती त्यांनी जर पार पाडली तर हे बिघडत चाललेलं आहे ते हळूहळू आपण दुरुस्त करू असं मला वाटतं. म्हणजे बिघडलेलं आहे सगळं हे खरं, म्हणजे उगीच भाबडा आशावाद ठेवण्यात आणि त्यात म्हणजे काहीतरी सोनेरी काळ्या ढगाला सोनेरी किनार आहे असं काहीतरी अलंकारिक बोलून आपण फार उदात्तीकरण करण्यात अर्थ नाही. परिस्थिती खूपच, प्रसारमाध्यमांचं वर्तमान हे खूपच असं भीषण स्वरूपातलं आहे. आणि आत्ता गेल्या अलीकडच्या काळात तर गेल्या काही दिवसातलं जर म्हणजे आजच्या संदर्भात आपण बघितलं तर ते आपल्याला खूपच अंगावर येणार, खूपच त्रासदायक आहे. त्यातून ही लवकरात लवकर बाहेर पडत, म्हणजे म्हणतात ना गेट वेल सून, म्हणजे प्रसारमाध्यमातले लोक लवकर बरे होत अशी आपण एक प्रार्थना करूया. आणि तेवढंच आजच्या काळात आपल्या हाती आहे असं मला वाटतं. मित्र हो, प्रसारमाध्यमांच्या वर्तमानाच्या संदर्भात खूप खरं खूप बोलता यायचं, म्हणजे हा विषय असा आहे की कितीही या संदर्भात बोलत राहिलं तरी हा संपणार नाही विषयांच्या अनुषंगानं, मुद्द्यांच्या अनुषंगानं. पण आपल्याला कुठंतरी थांबायला पाहिजे. गेले जवळपास एक तासाहून अधिक काळ आपण इथं ऐकत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. पुन्हा एकदा संस्थेचे प्रमुख आमदार बबनदादा शिंदे यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. मला इथं या व्याख्यानमालेचं निमंत्रण दिलं त्याबद्दल प्राचार्य महेंद्र कदम, त्यांचे सहकारी संजय साठे वगैरे आणि अन्य सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.